नमस्कार मित्रांनो, जर तुम्हीही घुरण्याच्या त्रासाने त्रस्त असाल, रात्री झोपल्यानंतर खूप मोठ्या आवाजामध्ये तुम्ही घोरत असाल किंवा घुरण्याचा त्रास तुम्हाला होत असेल, तर आज या व्हिडिओमध्ये आजीबाईच्या बटव्यातून एक असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तो उपाय केल्यानंतर घुरण्याची समस्येपासून किंवा घुरण्याचा जो त्रास आहे, जी समस्या आहे ती संपूर्णपणे या उपायाने दूर होणार आहे। चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता काय आहे तो उपाय जाणून घेऊयात। मित्रांनो, घुरण्याची समस्या यामुळे आपल्याला जेवढा त्रास होतो त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने आपल्या घरामध्ये राहणारे जे कुटुंब आहे किंवा आपल्या अवतीभोवती जे झोपतात त्यांना देखील होत असतो। म्हणून आपण मानसिकरित्या देखील खूप त्रस्त असतो। तर मित्रांनो, घाबरून जाण्याचं कारण नाही। हा उपाय तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करा। तुमची घुरण्याची जी समस्या आहे ती 100% या उपायाने दूर होणार आहे। मित्रांनो, हा उपाय खूप सोपा आहे। हा उपाय सर्वांनाच करता येणार आहे। 2 मिनिटांमध्ये अगदी घरच्या घरी तुम्ही हा उपाय करू शकतात। या उपायामुळे तुम्हाला कुठेही दवाखान्यात किंवा मेडिकल ट्रीटमेंट घेण्याची गरज नाही आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या उपायाचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाही आहेत। लहानांपासून सर्वच जण हा उपाय करू शकतात। चला तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, त्यासाठी कोणत्या साहित्याची गरज आहे हे आपण जाणून घेऊयात। मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 2 वस्तूंची गरज आहे। पहिली वस्तू तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ती म्हणजे उकळलेलं पाणी। मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला 1 ते 1.5 तांब्या पाणी एका पातेलीमध्ये घेऊन ते खडखडून अशा पद्धतीने उकळून घ्यायचं आहे। उकळून घेतल्यानंतर ते खाली उतरवून ज्या ठिकाणी आपल्याला उपाय करायचा आहे, रूममध्ये किंवा बाहेर ज्या ठिकाणी तुम्ही झोपतात त्या ठिकाणी हे पाणी न्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ठेवायचं आहे। मित्रांनो, हे पाणी आणल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वस्तू मिळवायची आहे, ती म्हणजे झेंडू बाम। मित्रांनो, छोटासा चिमूटभर झेंडू बाम आपल्याला त्या पाण्यामध्ये मिळवायचा आहे। अशा पद्धतीने मिळवल्यानंतर ज्या वाफा येतात, आपल्या संपूर्ण अंगावर चादर किंवा पांघरून घेऊन ते पातेलं आपल्या आत घ्यायचं आहे आणि पांघरून घेऊन आपल्याला ती वाफ आपल्याला नाकातोंडामध्ये जाऊ द्यायचा आहे। मित्रांनो, हा उपाय करत असताना नाक आणि तोंड उघडं ठेवायचं आहे, डोळे बंद ठेवायचे आहेत। जेवढी वाफ तुम्हाला नाकाने तोंडाने आत घेता येईल तेवढी तुम्ही आत घेण्याचा प्रयत्न करायचा आहे। मित्रांनो, हा उपाय तुम्ही झोपण्यापूर्वी 3 ते 4 मिनिटं करा। यामुळे वाफ घेण्यामुळे आपल्या नाकातले जे स्नायू आहेत किंवा घशामध्ये जी त्वचा सैल पडलेली आहे, जे स्नायू सैल पडलेले आहेत ते पुन्हा पूर्ववत होऊन आपण जी हवा आत घेतो किंवा बाहेर सोडतो ते जे अडथळे आहेत ते दूर होऊन तुम्ही व्यवस्थित श्वासोच्छ्वास कराल आणि कुठल्याही प्रकारचा घुरण्याचा आवाज या उपाय केल्यानंतर येणार नाही। बघा मित्रांनो, इतका साधा हा उपाय आहे। जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा उपाय इतरांना माहीत होण्यासाठी शेअर करायला विसरू नका।